श्रीस्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी सलग तीन दिवस या मंत्राचे श्रवण केल्याने अनेक लोकांना या मंत्राचा फायदा झालेला आहे मंडळी मी हे व्यर्थ बोलत नाही तुम्ही या लहान आणि चमत्कारिक अद्भुत मंत्राचा सलग तीन दिवस जप केलात तर तुमची गरिबी दूर होण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही मंडळी हा मंत्र साधा नाही त्यामुळे तुम्ही या मंत्राला हलक्यात घेऊ नका जर तुम्हाला आत्तापर्यंत एकाही मंत्राचा प्रभाव आला नसेल एकाही मंत्रातून चमत्कार दिसला नसेल तर आजचा हा मंत्र तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका हा कानावर पडताच स्वामी समर्थ महाराज आपल्या घरात वास्तव्य करू लागतील मंडळी तुमच्याकडे खूप कमी वेळ असेल किंवा तुम्हाला या मंत्राचा जप करायला वेळ मिळत नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती हा मंत्र लावून सोडून द्या आणि फक्त ऐकत राहा स्वामींवर विश्वास ठेवून हे समजून घ्या की आजपासून तुमचे भाग्य बदलणार आहे त्यासाठी तुम्हाला हा मंत्र सतत तीन दिवस तुमच्या मोबाईलवर ऐकावा लागेल चौथ्या दिवशी तुम्ही स्वतः अनुभव घ्याल तुमची गरिबीचे दिवस कसे श्रीमंतीत बदलून जातील मंडळी तुम्हाला कधी आर्थिक संकटाचा सामना करायचा नसेल तुमची तिजोरी कायम पैशाने भरलेली राहावी असे वाटत असेल तर हा मंत्र अजिबात दुर्लक्षित करू नका तुम्ही भ फक्त स्वामी महाराजांचे ध्यान करा आणि हा मंत्र तुमच्या मोबाईलवरती लावून ठेवा पूर्ण भक्तिभावाने हा मंत्र ऐकत राहा लवकरच हा मंत्र तुम्हाला चमत्कार दाखवेल आणि मनापासून तुम्ही जे स्वामींकडे मागाल तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात स्वामी महाराज नक्कीच देतील तसेच हा मंत्र अपूर्ण ठेवण्याची चूक करू नका जेव्हा पण तुम्ही हा मंत्र ऐकाल तेव्हा पूर्ण शेवटपर्यंत ऐका मंडळी हा मंत्र आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांचा आहे आपल्या भक्ताच्या पाठीशी कायम उभे असणारे अशक्यही शक्य करून दाखवणारे स्वामी महाराज तुम्हाला या मंत्रातून दर्शन देतील त्यामुळे स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवून हा मंत्र ऐकत राहा मी तुम्हाला खात्री देते की हा मंत्र पूर्ण ऐकण्याच्या आधी तुम्हाला एखादी आनंदाची बातमी किंवा चमत्कार दिसणारच तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास आहे ना तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा श्री स्वामी समर्थ असे कमेंटमध्ये टाईप करा तर मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि तुमची जी पण काही इच्छा आहे ती स्वामींना सांगायची आहे आणि स्वामींना सांगायचं आहे स्वामी महाराजा माझी ही इच्छा, इच्छा पूर्ण करा स्वामी नक्कीच तुम्हाला पाठबळ देतील तर मंडळी पाहूया तो मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ओम श्री स्वामी समर्थाय नमो महा ओम श्री स्वामी समर्थाय नमो महा ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः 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 ॐी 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐी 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐी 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय नमो नमः ी स्वामी समर्थय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्थय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय नमो नमः Death, Stadium, dead, ी स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः